या रेसिपीमध्ये तुम्हाला पनीर भेटेल, या रेसिपीमध्ये तुम्हाला मशरूम भेटेल, या रेसिपीमध्ये पालक है ना, आणि खूप मटर आहे आणि खूप सारे व्हेजिटेबल्स आहे ह्याच्यात, काजू आहेत. तुम्हाला सांगतो मी चिकन नाही खाल्ला, मी चिकनचा पीस खाल्ला. आपले कलेजी आणि पेटा जसे लागतात ना तसेच्या तसेच लागतात. हे पाया सूप, चिकन सूप, कलेजी सूप जसे लागतात ना, आपले चिकन फ्राय, कलेजी फ्राय कसं लागतात तशीच ही रेसिपी झाली. परत एका नॉन व्हेजिटेरियनची टेस्ट आपल्याला एका व्हेजिटेरियन रेसिपीमध्ये भेटते. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. मी आज मशरूम, पनीर आणि मटर ह्याची मी आज भाजी बनवते, मिक्स भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे मशरूम आणले. हे मशरूमचे आहे ना मी 2-2 तुकडे करून घेतले, 2 भाग केले फक्त असे. हा थोडासा पालक घेतलाय, साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 2 हिरवी मिरची, ही तिखट मिरची नाही, मी अशीच घेतली. थोडीशी कढीपत्त्याची पानं, हे आपल्याला 10-12 मी काजू घेतले. आता तुमच्याकडे असले तर तुम्ही घेऊ शकता, नसले तर नाही घेतले तरी चालतील. हा पनीर आहे. हा पनीर किती आहे? एक पाकिट 200 ग्राम ना, 200 ग्राम पनीर आहे. हे मी 2 मोठे कांदे घेतले आहे, म्हणजे एवढे मोठे कांदे होते. 2 टोमॅटो घेतले. टोमॅटो पण आज मोठी होती एवढी. आता तर छोटी असतील ना तर तुम्ही 3-4 घ्या. कांदे छोटे असतील तर 3 घ्या. आणि हे खोबरं आहे ना, अर्धी वाटी खोबरं आहे, म्हणजे अर्धा नारळ असतो ना, नारळाचा अर्धा भाग असतो त्याच्यातला अर्धा, म्हणजे असे एवढे 2 तुकडे हे खोबऱ्याचे आहे. ओलं खोबरं आहे. हे थोडासा आल्याचा तुकडा घेतलाय आणि 10-12 लसूणचे पाकळे घेतले. आता 1 वाटी मटर घेतले, हिरवे वाटाणे, शेंगाचे, थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर. आपल्याला तेल घ्यायचं आहे थोडं, आपल्याला अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय, अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा लाल मिरची मसाला. आता मी कढईमध्ये आहे ना तेल ठेवलंय तापायला. त्याच्यामध्ये आपल्याला मशरूम आणि पनीर थोडे फ्राय करून घ्यायचे. तर मशरूम टाकले, त्याच्यामध्ये पनीर पण टाकते आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे हिरवे वाटाणे पण टाकायचे आहेत, मटर, हे पण आपल्याला आहे ना सर्व फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्या हे सर्व फ्राय करायला टाकलंय, पण ते मशरूमला आहे ना पाणी सुटतो, हे बघा. आता हे पूर्ण पाणी सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आणि इकडे आपल्याला मशरूम थोडे काळसर दिसतील, कारण आम्ही ते जरा फ्रीज मध्ये ठेवले होते. तुम्ही फ्रेश आणून बनवलात की तुमचे वाईट दिसतील. नाही, पण ते खराब नाही आहे, चांगले आहे. हा, चांगले आहेत. म्हणजे तुम्ही विचाराल की ब्लॅक कसे झाले, ते आम्ही जरा फ्रीज मध्ये ठेवलेले. फ्रीज का ते डीप फ्रीज मध्येच राहिले ते. आता हे किती वेळ लागतं ते तुम्हाला मी सांगतो. आता इथे बघा 2 मिनिटं झालेत आपले आतापर्यंत. एकदम मस्त पाणी सुटलं होतं, ते पण आटलं पूर्ण आणि चांगले तेलामध्ये फ्राय झाले. कलर पण छान आलाय. आता किती टाइम लागला इकडे बघा, 7.5 मिनिटं लागली आपल्याला. आता हे काढते भांड्यामध्ये. मटर पण त्याच्यामध्ये चांगले शिजले. आता आपण याच्यामध्ये आहे ना खोबरं, कांदा हे सगळं भाजून घ्यायचं आहे. पहिलं थोडं भाजून घेते. आता पहिलं खोबरं टाकलं, आलं टाकते, कांदा आणि लसूण, हे सगळं आहे ना थोडं फ्राय करून झाल्याच्या नंतर टोमॅटो टाकायचं. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, काजू आणि कढीपत्त्याची पानं, हे सर्व आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे बघ, हे कांदा वगैरे सगळं चांगलं फ्राय झालाय. त्याच्यामध्ये आता टोमॅटो पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आपल्याला याच्या मसाल्यामध्ये आपल्याला टोमॅटो भाजायची असेल ना तर काय करायचं माहिती आहे का, टोमॅटो अशी लवकर शिजत नाही, ते थोडं पाणी वापरायचं आणि ढवळून त्याच्यावर झाकण मारून ठेवायचं. म्हणजे टोमॅटो आहे ना पाण्यामुळे लवकर शिजतात. आता याच्यावरती झाकण ठेवते 2-3 मिनिटासाठी. दोन मिनिटात त्याचे झाकण ठेवलेलं. टोमॅटो बघा चांगलं शिजायला आलाय. आता हे ना चांगलं म्हणजे फिरवून घ्यायचं ढवळून जरा. हे आपला मसाला चांगला भाजलाय बघा, शिजलाय पण चांगला.
आता तुला काय वाटलं असेल आता याच्यामध्ये भाजी टाकायची? हा, आता सर्व मिक्स करायचं आणि झाली आपली भाजी. नाही, हे काढायचं आहे. आता मी गॅस बंद करते. हे पण मम्मीने आता 2 मिनिटं फिरून घेतलंय. हा, हे काढायचं, थंड करायचं आणि वाटायचं. त्याची मस्त ग्रेव्ही बनते. असं आपण मसाला भाजला ना पाणी टाकून तेल टाकून तर त्याची ग्रेव्ही अजूनच सुंदर लागते. हे आपला मसाला सगळा वाटून आणलाय बघ. एकदम मस्त पाणी टाकून एकदम छान एकदम बारीक वाटलाय. ग्रेव्ही बनवली त्याची एकदम बारीक. आता मी कढईमध्ये थोडा तेल टाकलाय. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा कमी जिरा टाकते. आता जिरा टाकला ना की आता त्याच्यामध्ये हे मी मसाला टाकते. पहिला मिरची मसाला टाकते. आता त्याच्यामध्ये धना पावडर आणि हळद आणि त्याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकते. आता त्याच्यामध्ये हे वाटण टाकते. आता हे चांगलं जरा ग्रेव्ही आहे ना चांगली शिजवून घ्यायची. आता बघा आपल्याला इकडे 1 मिनिट झालं. आता ग्रेव्ही टाकून 1 मिनिटांनी आहे ना मी आता त्याच्यामध्ये हा पालक टाकते. म्हणजे ग्रेव्ही बरोबर पालक पण शिजू नये. आता हे पालक टाकलाय. आता त्याच्यावरती आहे ना आता मी 2 मिनिटासाठी मीडियम गॅसवर झाकण ठेवते. गॅस मीडियम ठेवलाय. बघा इकडे आपली 2 मिनिटं झाली आहेत. आता आपल्या 2 मिनिटांनी झाकण काढलाय. आता पालक पण बघा त्याच्यामध्ये मस्त शिजलाय. पण ढवळायच्या आधी याच्यामध्ये ही 2 मिरची टाकते 2 तुकडे करून. त्याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर. तोच टायमर मी इकडे कंटिन्यू ठेवलाय बघा. म्हणजे 2 मिनिटं आपण जे बंद केलं होतं नंतर 1 मिनिट झाले मग मी अजून ढवळते बघा. आपलं कसं आपण व्यवस्थित जर आपण ते शिजवत राहिलो ना तेल सुटेपर्यंत. हे आता आपण मसाला भाजला तेलामध्ये पाणी टाकून त्याच्यानंतर ही आपली ग्रेव्ही येलो कलर होती. त्यात आपल्याला थोडी लाल कलर करायची आहे. मग आपल्याला हा मसाला आहे ना ही ग्रेव्ही परत आपल्याला थोडं पाणी सुटेपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत आणि थोडं पाणी कमी होईपर्यंत ग्रेव्ही आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. आणि आपली ग्रेव्ही शिजल्याच्या नंतर आपल्याला हे आपलं फ्राय केलेलं आहे सगळं पनीर मशरूम आणि मटर हे त्याच्यामध्ये आपल्याला जसं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तशी ठेवून आपल्याला ते टाकायचं आहे. आता तुम्ही सांगा ही ग्रेव्हीच कशी दिसते बघा. त्याच्यामध्ये थोडा पालक टाकलाय, आपला पुदिना गेलाय, कोथिंबीर गेली आहे आणि ग्रेव्ही पण आपली चांगली गरगरीत झाली आहे. आता ही थोडी आहे ना तेल सुटेपर्यंत थोडी शिजवली ना की आपली दिसायला पण छान आणि खायला पण चांगली. आता याच्यावरती आहे ना थोडं मी परत 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. तिकडे 2 मिनिटासाठी आपण टायमर लावूया परत. हा परत इकडे बघा 4.5 मिनिटं झाली होती. हा आता परत लावू. आणि गॅस मी मीडियम ठेवलाय. आपली 2 मिनिटं झाली. 2 मिनिटं झाली. आपली मस्त ग्रेव्ही बघ चांगली शिजली आहे. अजून आपण याच्यामध्ये पाणी नाही टाकलंय. आता याच्यामध्ये पाणी टाकते. पाणी आपली ही भाजी मीठ आणि गरम मसाला राहिलाय. हा तेवढंच राहिलंय. आता पाणी टाकायचंय. पण पहिलं पाणी टाकायच्या आधी आहे ना हे मसाल्याचं भांड आहे ना आपलं त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलंय ते टाकते. ग्रेव्ही किती सुंदर झाली आहे एकदम घट्ट घट्ट ना. आता जेवढं आपल्याला पाहिजे ना तेवढं आपल्याला आता ग्रेव्ही वाढवायची आहे. आता तुला सांग सुकी पाहिजे काय अशी तपतपीत पाहिजे काय पातळ पाहिजे? मीडियम पाहिजे. सुकी पण नाही आणि जास्त गोळी पण पातळ पण नाही. बस आता काय आपल्याला शिजवायचं काहीच नाही आहे. फक्त आपले मटर थोडे शिजायला पाहिजे याच्यामध्ये कारण ते फ्राय केलेले आहेत. आता मी याच्यामध्ये आहे ना हे मटर टाकते फ्राय केलेलं सर्व. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. मीठ आपलं चवीप्रमाणे टाकायचं. आता आपला काय राहिलाय गरम मसाला. आता मी याच्यावरती आहे ना झाकण ठेवते 5 मिनिटासाठी. 5 मिनिटासाठी हा. स्लो गॅसवर असेल. स्लो गॅसवर नाही आधी फुल गॅसवर ठेवते. का माहितीये का
हे आता आपलं ग्रेव्ही आणि त्याच्यामध्ये ते साहित्य टाकलंय ना, हम्म. मटर वगैरे सगळं, ते कसं आता शांत झालंय, थंड. आता त्याचं थोडं वाफ लागेल. मग 5 मिनिटासाठी फुल गॅसवर 5 मिनिटासाठी ठेवतेस? आता फुल गॅस आहे ना? हा, आता फुल गॅस आहे. ते बघा 5 मिनिटं व्हायला 3, 2, 1. 5 मिनिटं आपलं हे फुल गॅसवर होतं. फुल गॅसवरच आहे आतापर्यंत. फुलवर आहे ना 5 मिनिटं? हा, चांगली. आता ते गदगदत आहे आतमध्ये. आवाज येत तुम्हाला बघा, आवाज येत आहे का इकडे? ओपन कर. हे बघ, चांगली उकळी आली ना. हम्म. 5 मिनिटं एकदम मस्त फुल गॅसवर झाकण मारून पण चांगलं गदगदलंय. आता फक्त आपल्याला शिजवायचं काय असतं, मटर शिजवायचे. ते आपले मटर असे शिजले काय बघायचे. तर सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आणि एकदम भाताबरोबर खाल्ला तरी, पावाबरोबर खाल्ला तरी, चपात्याबरोबर खाल्ला तरी, पण भाकरीबरोबर खाल्ला तरी, असं एवढं सगळं झालेलं आहे. आणि आपल्याला आता थोडं गरम मसाला टाकून मुरत ठेवायचं आहे. वाटाणे पण शिजले चांगले. आता याच्यामध्ये मी गरम मसाला टाकते. गरम मसाला टाकून पण ठेवायचा अजून आपल्याला? गरम मसाला टाकला की नाही आणि जरा ठेवला ना मीडियम गॅसवर. आता हे कसं उकळलंय ना चांगलं. आता ते कसं माहितीये मीडियम गॅसवर का ठेवायचा, आतमध्ये त्याच्यामध्ये सगळं माल मटेरियल आहे ना, त्या भाजीमध्ये सगळं गेला पाहिजे, त्याच्यासाठी मुरत ठेवायचा. आणि वर तेल सुटेल, समजलं? आणि जरा घट्ट पण होईल. मग जरा थोडा घट्ट पण होईल. झाकून ठेवायचं का आपल्याला? थोडा आता मीडियम गॅसवर आहे ना, झाकून ठेवते. त्या 5 मिनिटानंतर बघा, हे 7 मिनिटं झाली होती. आता मी तुम्हाला 5 मिनिटानंतर दाखवते. बघा, मीडियम गॅसवर ठेवलाय. 5 मिनिटासाठी आपण आता झाकण ठेवतोय. छोटी छोटी उकळी येते. आता हा टायमर पण 5 मिनिटासाठी. जेवढं त्याच्यामध्ये तेल आहे ना, ते सगळं वर असं तरी सारखं येईल. आता की स्लो गॅस आहे का मीडियम गॅस आहे? मीडियम गॅस एकदम ठेवलाय. आता इथे बघा, आपल्याला 10 मिनिटं झालीत पूर्ण. 5 मिनिटं बोललेलं पण आपण 10 मिनिटं ठेवली. 10 मिनिटं का ठेवली? मी भात बनवायला गेले गॅसवर. मग तोपर्यंत आपलं बारीक गॅसवर राहतो ना. आपल्याला तो कुठे गडबड असते, आपल्याला जेवायचंच आहे ना नुसतं. एकदम छान झालंय बघ. आता तुम्हाला आहे ना पप्पू टेस्ट करून दाखवेल. तुम्हाला ढवळून दाखवते. तर या रेसिपीमध्ये आपल्याला पनीर भेटणार आहे, मशरूम भेटणार आहे, हिरवे वाटाणे, म्हणजे प्रोटीन आहे पूर्ण या भाजीत. पूर्ण. तर रेसिपी आपली एकदम रेडी आहे. पालक. तुम्हाला पालक आहे त्यामधून अजून. किती मस्त झालं. रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतोय रेसिपी कशी झाली. कशी झाली, एवढा सुगंध सुटलाय ना, मस्तच. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की रेसिपी कशी झाली. आता तुम्ही विचाराल, या फ्रेम मध्ये तुम्हाला तुमची काकू दिसत नाही, शुभांगी कीर मावशी दिसत नाही, तर ते काकी दिसत नाही, तर ते इकडे झोपले आहेत. जशी रेसिपी संपते त्यांना झोपायचं असतं. ठीक आहे. आणि आता तुम्हाला रेसिपी मी टेस्ट करून दाखवतो. आता या रेसिपीची स्पेशालिटी म्हणजे आपल्याला जर समोरच्याला डिस्क्रिप्शन द्यायचं असेल रेसिपी बद्दल किंवा सांगायचं असेल, तर आपण असं सांगू शकतो की या रेसिपीमध्ये तुम्हाला पनीर भेटेल, या रेसिपीमध्ये तुम्हाला मशरूम भेटेल, या रेसिपीमध्ये पालक आहे ना, आणि खूप मटर आहे, आणि खूप सारे व्हेजिटेबल्स आहे ह्याच्यात, काजू आहेत. म्हणजे एकदम रिच भाजी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. सर्वात आधी, आता तुमचं तर माहित नाही, जर अशी भाजी असेल तर सर्वात पहिला मी मशरूम किंवा पनीरचा तुकडा शोधेल, आणि तेच मी उचललाय. तुम्हाला सांगतो, मी मशरूम नाही खाल्ला, मी चिकनचा पीस खाल्ला. बरोबर. आणि टेस्ट पण तशीच्या तशीच लागते. ते मशरूम आहे ना, परत मी तुम्हाला खाऊन दाखवतो. आपले कलेजी आणि पेटा जसे लागतात ना, तसेच्या तसेच लागतात हे. तर तुम्हाला सांगतो, व्हेजिटेरियन मध्ये आता ह्या महिन्यात कसं आपण नॉनव्हेज कमी केलंय ना, तर तुम्ही हे खा मशरूम. तुम्ही अशी मशरूम ह्याच्यात जास्त टाकून असं खा, मग तुम्हाला कलेजी फेटासारखं चव लागेल. पण असेच नाही, पहिले फ्राय करायचे. हो, म्हणजे जशी आपण प्रोसेस दाखवली ना रेसिपीमध्ये. तर मी पनीर खाल्लं, वा, एकदम भारी झालंय. पनीर वाटतच नाही. ही रेसिपी म्हणू शकतो मी एक रॉयल डिशेस कशा असतात, एकदम टॉप लेवलची आपली डिशेस मम्मी, त्या टाईपची डिश झाली. एकदम भारी झाली. ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. ही रेसिपी कधी बनवायच्या टाईपची माहितीये? जे आपले कोण घरी स्पेशल पाहुणे येत असतील ना, एकदम स्पेशल पाहुणे. स्पेशल पाहुणे कशाला, आपणच आपल्या घरीसाठी आपल्यासाठी स्पेशल रेसिपी बनवायची. आणि ही रेसिपी नक्कीच बनवा.
कालची नाश्त्याची रेसिपी तुम्ही जसं तुम्हाला आवडलं तशी ही रेसिपी तुम्हाला अजून जास्त आवडेल. ही रेसिपी बनवा आणि आम्हाला सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. आता बघा इकडे सर्व माझं बोलून पण झालं आणि उभ्या उभ्या व्हिडिओ बंद केल्यानंतर मी ती ना पूर्ण प्लेट अशीच खाऊन टाकली आणि ती मला एवढी आवडली. ते आपण एक सूप कसा असतो, आपण चिकन सूप, पाया सूप मी कसं पितो एकदम आवडीने, तसाच ही रेसिपी झाली. आणि ह्याच्या खाली मी भात घेतलाय आणि ही परत मी बघा पूर्ण कटोरी भरून वाटगे, हे काय म्हणतात तुम्ही, वाटी भरून मी सर्व घेतलंय आणि ही रेसिपी मी पूर्ण खाणार आहे. आणि खरं सांगतोय, पाया सूप, चिकन सूप, कलेजी सूप जसे लागतात ना आपले चिकन फ्राय, कलेजी फ्राय कसं लागतात तशीच ही रेसिपी झाली. परत एका नॉन व्हेजिटेरियनची टेस्ट आपल्याला एका व्हेजिटेरियन रेसिपी मध्ये भेटते. आणि ह्याच्यासाठी अशी मम्मी एक कमेंट होती, तू तुझ्या मम्मीला थँक्यू नाही म्हणत का? चालेल, मी आता म्हणतो घ्या थँक्यू. मम्मीला थँक्यू म्हणालो. तू तुझ्या मम्मीला भरवत नाही का? मम्मी मी खाते नंतर. हा, तर तू खायच्या अगोदर तू तुझ्या मम्मीला का नाही भरवत? नाही खाते मी. नाही ती खाते. पहिला मम्मी ते लोक कसं मुलांनाच पहिलं खायला देतात ना. हा, कसं मम्मीने रेसिपी बनवली की मला देते आणि मी रेसिपी बनवली ना की मम्मीला पहिला देतो खायला. आणि ते पण असेच मजाक मध्ये, म्हणजे जोकच बोलत होते. मी रेसिपी बनव तेव्हा तू खातो, पण तू नेहमी तू बनवतोस ना. असे तुम्ही ना असे रिक्वेस्ट देत राहा, म्हणजे कसं असं टेस्टी खायला भेटतं. हा, मग तू बनवतो रोज तेव्हा मी खाते ना.